विषमुक्त काजू उत्पादन व काजू उत्पादनात दुप्पट वाढ व्हावी या दृष्टीने 28 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता आरबीड हायस्कूल सावंतवाडी येथे जिल्हा बँक भारत विकास ग्रुप व कृषी उत्पन्न बाजार समिती सिंधुदुर्गतर्फे काजू उत्पादक शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. भारत विकास ग्रुपचे अध्यक्ष हनुमंतराव गायकवाड, शेतीप्रमुख भालचंद्र पोळ, कृषीतज्ज्ञ पी बी कोळेकर आदी तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. शेतकऱ्यांच्या अडचणींबाबत तज्ज्ञांशी थेट संवाद साधता येणार असल्याची माहिती जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत यांनी दिली व जिल्ह्यातील जास्तीत जास्त काजू उत्पादकांनी या मेळाव्याला उपस्थित राहण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. जिल्हा बँकेच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आणि बीव्हीजी कंपनी ज्या विषमुक्त शेतीमध्ये ज्या कंपनीने देशभरामध्ये आपला कार्यक्रम शेतकऱ्यांसाठी चालू केला आहे आणि ह्या कंपनीने शेतकऱ्यांचं उत्पन्न दीडपट ते दुप्पट करण्याच्या दृष्टिकोनातून जे प्रयत्न चालू आहेत त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे काजू उत्पादक शेतकरी आहेत त्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना या बीव्हीजी कंपनीचं जे त्यांचं नॅनो तंत्रज्ञान जे आहे ते नॅनो तंत्रज्ञानाचा त्या ठिकाणी त्यांना फायदा व्हावा यासाठी जिल्हा बँकेच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने 28 तारीख रविवारी दुपारी 3 वाजता आरपीडी हायस्कूल येथे काजू उत्पादक शेतकऱ्यांची त्या ठिकाणी काजू परिषद आयोजित केलेली आहे. या परिषदेमध्ये विषमुक्त काजू उत्पादन कशा पद्धतीने घेता येईल, काजूचं त्या ठिकाणी दीडपट ते दुप्पट उत्पादन कसं वाढवता येईल आणि विशेषतः काजू बोंड आज जे वाया जातो आहे हे वाया न जात आहे काजू बोंडापासून पण शेतकऱ्यांना पैसे मिळावे यासाठी बीव्हीजी कंपनीला एकत्रित घेऊन जिल्हा बँकेने परिषद सावंतवाडीमध्ये रविवारी 3 वाजता आयोजित केलेली आहे. या परिषदेला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे काजू उत्पादक शेतकरी आहेत जास्तीत जास्त काजू उत्पादक शेतकऱ्यांनी या परिषदेला उपस्थित राहून बीव्हीजी कंपनीने जे काही नॅनो टेक्निक या संदर्भाचे या ठिकाणी त्यांनी चालू केले आहे किंवा त्यांनी जे काही तंत्रज्ञान डेव्हलप केलेलं आहे या तंत्रज्ञानाची माहिती घ्यावी. यामध्ये असलेल्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना ह्या बीव्हीजी कंपनीचे प्रमुख आणि अध्यक्ष श्री हनुमंतराव गायकवाड हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्याशी सुद्धा थेट संवाद साधता येणार आहे आणि मग यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी उपस्थित राहा.